वेलकम टू रश्मीज रसोई। आज मी तुम्हाला कॅफे स्टाईल अगदी झटपट आणि क्रिस्पी बनणारे प्रॉन्स पॅटीची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि असेच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। प्रॉन्स पॅटीस बनवण्यासाठी आपण हे प्रॉन्स घेतले आहेत, पाव किलो आहेत, स्वच्छ करून वगैरे घेतले आहेत आणि अगदी छोट्या साइजचेच हे प्रॉन्स यूज करणार आहोत। एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, 2 अंडी यूज करणार आहोत, तळायसाठी तेल, नंतर ब्रेड यूज करणार आहोत। आपण हा विप्सचा फ्रेश ब्रेड घेतला आहे। अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे चिली फ्लेक्स, अर्धा चमचा मिक्स हर्ब्स, 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे बटर आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत। सर्वात आधी हे प्रॉन्स जे आपण क्लीन करून घेतलेत ह्याला ना फाइनली चॉप करून घ्यायचे आहे। मिक्सरला नाही फिरवायचं, सुरीनीच एकदम छोटे असे चॉप करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता प्रॉन्स हे चॉप करून घेतले आहेत मी, अगदी छोटे छोटे पीसेस होतील ना असेच। आता एका बाजूला आपण गॅसवर हा पॅन गरम करत ठेवला आहे। ह्याच्यात अगदी थोडंसं तेल घालणार आहोत, पाव चमचा एवढंच, आणि ह्याला छान टेस्ट येण्याकरता आपण बटर यूज करणार आहोत। कधी डायरेक्ट बटर यूज करायचं नाही, थोडं तरी तेल घालायचं म्हणजे ना बटर करपलं जात नाही। 1 टेबलस्पून आपण बटर ॲड केलं होतं। आता हा फाइनली चॉप केलेला कांदा आहे तो ॲड करूया। ह्या कांद्यासोबतच आलं लसूण क्रश आहे चमचाभर। कांदा आणि आलं लसूण क्रश आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मी मीडियम वरच ठेवली आहे, मीडियम फ्लेम वरच आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे। कांदा आणि आलं लसूण क्रश पण आपला छान शिजवून झाला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण अगदी पाव चमचा एवढीच हळद घालणार आहोत। हळद पण कांद्यासोबत छान परतून घ्यायची आहे। गॅसची फ्लेम आता मी हाय वर केली आहे। हळद परतून झाली की ही कोलंबी जी आपण फाइनली चॉप करून घेतली आहे ती ॲड करूया आणि व्यवस्थित कांद्या आणि हळदी सोबत आपल्याला ही परतून घ्यायची आहे। गॅसची फ्लेम मी सध्या हाय वरच ठेवली आहे। हे बघा प्रॉन्स छान आपण परतून घेतले आहेत। आता एक 3 ते 4 मिनिटांसाठी आहे ना लो टू मीडियम फ्लेम वर हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत। तीन ते 4 मिनिटं झालेत, प्रॉन्स छान आपण शिजवून घेतले आहेत आणि हे बारीक केल्यामुळे प्रॉन्स शिजायला काही जास्त वेळ लागत नाही। आता गॅसची फ्लेम मीडियम वर करते मी। ह्याच्यामध्ये हा गरम मसाला ॲड करूया, नंतर चिली फ्लेक्स तुम्हाला तिखट किती आवडते त्या प्रमाणात 1 किंवा अर्धा चमचा तुम्ही यूज करू शकता। अर्धा चमचा मिक्स हर्ब्स किंवा ऑरिगॅनो ॲड करायचे आहेत, चवीप्रमाणे मीठ। लक्षात ठेवा मीठ आहे ना एंडिंगलाच घाला, कारण का सुरुवातीला जर तुम्ही मीठ ॲड केलं आणि प्रॉन्स शिजवून घेतले तर ना ते थोडे ओलसर होतात। आता व्यवस्थित हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला हाय फ्लेमवर प्रॉन्स सोबत टॉस करून घ्यायचे। हे बघा मिनिटभरासाठी ह्या सर्व इन्ग्रेडियंट्स आपण प्रॉन्स सोबत छान टॉस करून घेतले आहेत। आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे एका प्लेटमध्ये आपण गार करण्याकरता ठेवणार आहोत। प्रॉन्सची स्टफिंग गार होईपर्यंत आपण आउटर कवरिंगसाठी
हा ब्रेड कट करून घेणार आहोत। मी नॉर्मली ना पॅटी बनवायला किंवा ब्रेडचे कोणतेही पदार्थ बनवताना ना हा विप्सचाच ब्रेड यूज करते, कारण का तो खूप सॉफ्ट असतो। आता कटर नसेल तर ह्या ग्लासच्या साहाय्याने आहे ना आपण छान राऊंड शेप असं हे कट करून घ्यायचे आहेत। हे बघा, असेच मी हे कट करून घेते आणि हे जे साईडचे काट निघतात ना हे फेकून नाही द्यायचे, हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि हेच ब्रेड क्रम्स म्हणून यूज करणार आहोत। ब्रेड स्लाइस तर आपण कट करून घेतल्यात, आता आपण अंड फेटून घेणार आहोत। अंड्यामध्ये मी मीठ वगैरे काहीच घालत नाही, कारण का ब्रेडमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे अंड छान आपण हे फेटून घेऊया। अंड फेटेपर्यंत मी हे ब्रेडचे साईडचे काट आहेत ना हे बघा असे पॅनमध्ये आहेत ना थोडे कुरकुरीत करून घेतलेत, म्हणजे हाताने असं चुरा होईल असं। आता आपण ह्याचं ब्रेड क्रम्स बनवण्याकरता हे मिक्सीच्या भांड्यात घालून थोडं फिरवून घेऊया। हे बघा, झटपट असे आपले हे ब्रेड क्रम्स देखील रेडी झाले आहेत, म्हणजे आपल्याला बाजारात ना विकत पण घ्यायची गरज नाही आणि आपला ब्रेड जो आपण कट केलेला तो वेस्ट देखील जाणार नाही। आता हे पॅटी बनवायला सुरुवात करूया। ही स्टफिंग पण आता गार झाली आहे, ह्याच्यात आपण कोथिंबीर ॲड करूया। मी ना थोडासा पुदिना देखील ॲड केला आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे ना खूप छान टेस्ट येते ह्याची। मिक्स करून झाले का लगेचच आता हे प्रॉन्स पॅटी बनवायला आपण सुरुवात करणार आहोत। प्रॉन पॅटी बनवण्यासाठी हे बघा ह्या बोलमध्ये आपण पाणी घेतलं आहे। ह्या पाण्यामध्ये अगदी स्लाइटली ही ब्रेडची स्लाइस आहे ना हे बघा अशी डिप करायची, हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ना ते निघून जाईल। अशाच पद्धतीने सर्व ब्रेडचे स्लाइस मी असे डिप करून ठेवते आणि अगदी अलगदच डिप करायचं, म्हणजे खूप असं डुबवून असं काढायचे नाही। एक एक करून सर्व ब्रेडचे स्लाइस आपण असे पाण्यातनं डिप करून थोडे हाताने प्रेस करून घेतलेत। आता ह्याच्यामध्ये आपण ही स्टफिंग भरणार आहोत। त्याच्यात मावेल एवढं किंवा 2 चमचे एवढी अगदी व्यवस्थित स्टफिंग मधोमध भरायची आहे आपल्याला। नंतर ही दुसरी ब्रेडची स्लाइस आहे ही ह्याच्यावर ठेवायची, व्यवस्थित हाताने ना असं प्रेस करून घ्यायचं आहे। हे बघा हे काट आहेत ना अगदी व्यवस्थित त्याचे बंद व्हायला हवेत, असे हे आपण बनवून घेणार आहोत। हे बघा एक एक करून हे सर्व पॅटी आपले तयार करून झालेत। आता पुढच्या प्रोसिजरकडे वळूया। सर्वात आधी ही जी आपण पॅटी बनवली आहे ना ती घ्यायची आहे। नंतर ही पॅटी आहे ना हे अंड जे आपण फेटून घेतले त्याच्यात व्यवस्थित घोळून घ्यायची आहे। घोळून झाली का निथळून घ्यायची आहे ती। नंतर ह्या ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचं ह्याला आपण। अंड जर आणखीन गरज लागली तर अंड फोडून ते फेटून घेऊया, कारण का मी इथे 6 पॅटी बनवल्यात म्हणून। हे बघा अशा पद्धतीने ह्या पॅटी आपण तयार करून घेऊया। हे बघा एक एक करून हे सर्व पॅटी आपले तयार झालेत। आता लगेचच फ्राय करायला घेऊया। तेल पण आपण छान गरम करून घेतले, हे आपण शॅलो फ्रायच करणार आहोत। आता एक एक करून हे पॅटी आपण तेलावर सोडूया। एका वेळी मी 3 पॅटी सोडते आणि छान गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत। अगदी अर्ध्या मिनिटासाठी आपण एक बाजू अशीच फ्राय करत ठेवूया। अर्धा मिनिट झालाय, आपण आता हे पलटून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आलाय हे आपल्या प्रॉन्स पॅटीला। मागची बाजू देखील अशीच आपण फ्राय करून घ्यायची आहे। लक्षात ठेवा गॅसची फ्लेम एकदम लोवर नाही ठेवायची, मीडियमवरच ठेवायची, म्हणजे ते ऑइली होणार नाहीत। आणखी अर्धा मिनिट झालाय, पुन्हा आपण हे पलटून घेऊया। हे बघा तुम्ही बघू शकता दोन्ही साइडनी
आपले हे प्रॉन्स पॅटी अगदी व्यवस्थित फ्राय करून झालेत। आता त्याचं तेल निथळून काढायचं आहे आणि एक एक करून हे पॅटी काढून घ्यायचे आहेत। काढण्या अगोदर गॅसची फ्लेम मी हाय करते आणि हाय फ्लेमवरनाच हे काढून घेणार आहेत, म्हणजे हे जास्त ना ऑइली होणार नाहीत। हे बघा, असं हे तेल पूर्ण आपण काढून घ्यायचं आहे आणि ह्या स्टेनरमध्ये मी हे पॅटी ठेवते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल। एक एक करून तिन्ही पॅटी आपण हे काढून घेतलेत, किती सुंदर असे दिसतात। आता उरलेले 3 पॅटी देखील ह्याच तेलामध्ये तळणार आहोत। 3 पॅटी तळलं तरी तुम्ही बघू शकता तेल काय जास्त म्हणजे खेचलं गेलं नाही। आता ह्याच तेलामध्ये आपण हे 3 पॅटी तळून घेऊया। तुम्ही बघू शकता सुंदर असे हे उरलेले 3 पॅटी देखील आपले फ्राय करून झालेत। हे देखील मी काढून घेते। आता तयार झालेले हे प्रॉन्स पॅटी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। हे बघा, अगदी क्रिस्पी असे तयार झालेले, आवाजावरनच तुम्हाला कळेल का अगदी क्रिस्पी आणि झटपट असे तयार झालेले हे प्रॉन पॅटी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्हाला पण मी बनवलेले कॅफे स्टाईल हे प्रॉन पॅटीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे प्रॉन्स पॅटी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे प्रॉन पॅटी कसे झाले ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या प्रॉन पॅटीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।